नमस्कार. आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पांसाठी त्यांच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक आपण पनीरपासून बनवणार आहोत. तर हे पनीरचे मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे पनीर मिक्सरमध्ये फिरून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता मी ही पेस्ट करून घेते. तर आता हे पाहू शकता, पनीर मी मिक्सरवर फिरून असं बारीक करून घेतलेलं आहे. ते ह्या पॅनमध्ये काढून घेते. याच्यामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर टाकलेली आहे. आता याच्यात ही 4 टेबलस्पून काजूची पावडर आहे, ती टाकून घ्यायची. आता याच्यात साधारण 5 टेबलस्पून मी पावडर शुगर घेतलेली आहे. आपली नेहमीची साखर जी आहे ती मिक्सरवर फिरून बारीक करून घेतलेली आहे, ती टाकायची आहे. ज्या अंदाजाने तुम्हाला गोड कमी जास्त लागतं त्या अंदाजानुसार तुम्ही साखर वापरू शकता. याच्यातच पिस्त्याचे काही काप टाकून घ्यायचेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 3 टेबलस्पून दुधामध्ये केसरच्या काही काड्या मी भिजत टाकलेल्या होत्या. तर ते हे केसरचं दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गॅसवर ठेवून परतून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा एकजीव करून गोळा तयार झाला पाहिजे. हे जसं परतत येईल तसं छान याचा गोळा तयार होतो. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. आणि शक्यतो याच्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा. पाहू शकता मिश्रण असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे पाहू शकता मिश्रणाचा असा व्यवस्थित गोळा तयार होतोय. आता हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. हे मिश्रण मी या प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवते. तर हे पाहू शकता मिश्रण हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता या मोदकाचं जे साचा आहे त्याच्या साहाय्याने आपण मोदक तयार करून घेऊयात. इथे मी सजावटीसाठी गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तर आधी ह्याच्यात असे थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे. आणि गुलाबाच्या पाकळ्या देखील अशा ठेवून घ्यायच्यात. आणि त्यानंतर याच्यात आपल्याला हे असं मिश्रण भरून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित दाबून ह्याच्यात हे मिश्रण असं भरून घ्यायचं आहे. हे पाहू शकता मोदक आपला तयार झालेला आहे. पनीरचा टेस्टी असा मोदक तयार झाला आहे. आता बाकीचे मोदक देखील मी असेच करून घेते. गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप ठेवून घेतलेत. त्याच्यावर हे मिश्रण ठेवून घ्यायचं आहे.
हे पहा, मस्त असे झटपट मोदक तयार होत आहेत. याला तूप वगैरे लावायची काही आवश्यकता नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये काजू पावडर टाकलेली आहे, त्यामुळे तुपाची आवश्यकता पडत नाही. हे पहा, हा देखील मोदक तयार झाला आहे. आता बाकीच्या सगळ्या मिश्रणाचं मी अशाच प्रकारे मोदक तयार करून घेते. हे पाहू शकता, जवळजवळ मी हे सगळे बनवून घेतलेले आहेत. हे एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 14 ते 15 मोदक आपले तयार होतात. हे छोट्या साईजचा साचा आहे हा. मस्त असा मोदक तयार झाला आहे. आता ठेवते मी. आणि आता या ठिकाणी पाहू शकता, गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी अगदी 10च मिनिटात हे झटपट असे पनीरचे मोदक तयार झालेले आहेत. नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. याच्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर मोदकांचे वेगवेगळे प्रकार शेअर केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करेल, ती देखील तुम्ही चेक करू शकता. अजून तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीज तुम्हाला नेहमीच पाहता येतील. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.